बाबू हस हस हस. हाय हॅलो गाईज, मी फ्रेंड्स खेळकर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संडे. तर आज मस्तपैकी पाऊस पडतो आहे. पाठीमागे तुम्ही बघाल. ॲक्च्युली कसं झालं म्हणजे आज संडे होता, मी पण घरी झोपलेलोच होतो. तर मित्रांनी कॉल केला की चला आज कुठेतरी फिरायला जाऊ. तर माझ्या फ्रेंडचा एक फ्रेंड आहे जो इथे एक खानिवडे गाव आहे, तिथे तो राहतो. मग आता आम्ही विचार केला की तिकडे एक वॉटरफॉल आहे, म्हणजे जस्ट अशी एक रिवर आहे. तर बोललो चला तिथे थोडासा चिल मारण्यासाठी जाऊया. तर आम्ही आता तिकडे निघालेलो आहे. तर आता बघू तिकडचा जो प्लेस आहे ते तुम्हाला दाखवतो. आय थिंक मी फोटो वगैरे बघितलेले तर ते खूप चांगले होते. चांगला प्लेस आहे मान्सूनसाठी व्हिजिट करण्यासाठी तिकडे. तर चला जाऊया. बाकीचे सर्व फ्रेंड्स येत आहेत माझे, त्यांना तुम्हाला भेटवतो. मग निघूया आपण खानिवडे गावामध्ये. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away, as you fade away. I'm about to fade away, cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay. Just let me be me and I'll stay out of your way. I can see the way you look at me, I'm such a disgrace. I never really asked to be brought into this place. You wanna love me? Well then baby have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you but I can't control the pain. If you're sticking by my side maybe we could be okay. Okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain. I know you told your friend you're not okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. हॅलो गाईज, मी फ्रेंड्स खेळकर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बेसिकली आज संडे होता, तर आम्ही आज निघालो आहे. एक छोटीशी ट्रिप आहे खानिवडेमध्ये. माझा एक फ्रेंड आहे, त्याचा फ्रेंड खानिवडे गावातला आहे. तर तो बोलला आमच्या इकडे एक चांगले प्लेस आहे, तर तुम्ही तिकडे या, आपण मस्ती करू, मजा करू. तर त्यासाठी आम्ही खानिवडेमध्ये आहे. एक्झॅक्ट मला पण नाही माहिती लोकेशन कुठे आहे, बट एकदम बघा काय ती झाडं, काय ते चिखल आणि काय ती माती आणि काय पाऊस, एकदम ओकेमध्ये. सो अर्धे जण पुढे गेलेत, मी आणि माझा छोटा भाऊ पाठी आहेत आणि बाकीचे दोघंजण पाठी आहेत, फोटोशूट करत आहेत. बाकी खूप मस्त येते, जंगल आहे पूर्ण, एकदम डेन्सी फॉरेस्ट आहे. सो मित्रांनो, बैलवाडी वॉटरफॉल हा वसई-विरारवरून 20 किलोमीटर आहे. जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर मुंबई अहमदाबाद हायवेच्या इथे खानिवडे करून एक गाव आहे. त्या गावाच्या जर पुढे गेल्याच्या नंतरला बैलवाडी करून एक गाव लागतो. तिथून जर तुम्ही तिकडच्या लोकल व्यक्तीला जर तुम्ही विचारलं तर बैलवाडी वॉटरफॉल कुठे आहे तर ते तुम्हाला नक्की सांगतील. आणि तिथे जाण्यासाठी थोडासा ऑफ रोडिंग प्लस थोडीशी जंगल ट्रेक आहे. खूप बेस्ट प्लेस आहे मान्सूनमध्ये तिकडे व्हिजिट करण्यासाठी. सो तर आता ओके, आपण पुढे जाऊया आपल्या ब्लॉगकडे. I need help.
थोडी ट्रेकिंग करून थोडंसं आता आलो आहे त्या प्लेसला. तर पाठीमागे बघा माझा तो प्लेस आहे. I know you told your friend you're not okay. Tell me what's wrong and why you never said you felt that way. Unless you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I wanna do wrong. It hurts to watch your blue eyes fade to gray. तर मित्रांनो इकडे खूप मस्त प्लेस आहे. सर्वीकडे हिरवं हिरवं आहे. बट इथे आल्याच्या नंतरला तुम्ही नेचरचा फील घ्या, एन्जॉय करा. बट नेचरला घाण करू नका. म्हणजे तुम्ही जर काय खायला घेऊन येत असाल तर ते कचरा तुम्ही सोबत घेऊन चला. इथे काय सोडू नका. प्लास्टिकचे बॉटल असतील, वेफर्स असतील, वेफरचे पॅकेट्स असतील तर ते तुम्ही रिटर्न घेऊन जावा. इकडे टाकू नका. त्याने कसं म्हणजे नेचर खूप घाण होतं आणि नेचरचं तुम्ही फील घ्या. तेवढी गोष्ट चांगली आहे आणि नेचरला एन्जॉय करा. बट खूप सही आहे इथे. तर आम्ही पुढे जरा तिकडे पाठीमागे इथे आमच्या पाठी नदी आहे असं छोटंसं आणि मग नंतरला आम्ही तिकडे पोहणार आहे. तर तुम्हाला सिनेमॅटिक दाखवतो तोपर्यंत तुम्ही एन्जॉय करा. आता एन्जॉय करण्याच्या चक्करमध्ये मला ब्लॉग बनवता येणार नाही तरी मी जे जे शॉर्ट्स घेईल ते तुम्हाला मी दाखवेल. सो एन्जॉय करा तुम्ही सिनेमॅटिक शॉर्ट्स. आपला भाऊ आहे दिपेश किनी, याच्या थ्रू आम्ही इथे आलो आहे. यांनी आम्हाला ही जागा दाखवली. तर फुल ऑन एन्जॉय. आता आमची पिकनिक झालेली आहे. चालूच आहे. तर मित्रांनो आमची पिकनिक करायला सगळीकडे काय करतोय दोघांना तर मित्रांनो आमचा प्रणित केरकरचा ब्लॉग आहे. त्याच्यात आमची पिकनिक एकदम संपूर्ण कंप्लीट झालेली आहे. आम्ही मस्तपैकी आजचा संडे एन्जॉय केला आहे. आम्ही आता जस्ट निघालो आहे तिथून. चहा प्यायला थांबलो. चहा पिऊन आम्ही निघणार डायरेक्ट आपापल्या घरी जाणार मस्तपैकी एकदम ओकेमध्ये. काय आमचे मित्र, काय आमचा पाऊस समजा ओकेमध्ये झालेला आहे. Okay, and tell me what's wrong and why you never said you felt that way. Guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I'm on the too long. It hurts to watch your blue eyes fade to gray.